कोरोनाची पार्श्वभूमी लक्षात घेता प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन सांगलीतील श्री दुर्गा माता दौड यावर्षीसाठी रद्द करण्यात येत असल्याची माहिती श्री शिव प्रतिष्ठानचे नितीन चौगुले यांनी दिली। सी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये बोलत होते। मात्र सांगलीमधील दौड रद्द करण्यात आली असली तरी महाराष्ट्रातील अन्य शहरांमध्ये स्थानिक प्रशासनाची चर्चा करून शक्यतो संघर्ष टाळून तिथले निर्णय तिथल्या धारकयांनी घ्यावेत असा निर्णयही घेण्यात आल्याची माहिती नितीन चौगुले यांनी दिली आहे। श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याचेही चौगुले यांनी सांगितले आहे। सारखी परिस्थिती या देशावरती आणि या पूर्ण जगावरतीच संकट हे उद्भवलेलं आहे आणि संपूर्ण प्रशासन हिंदुस्थान केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन, आमच्या सांगली जिल्ह्यातलं प्रशासन आणि सर्वच सामाजिक संस्था या कोरोनासारख्या महामारीच्या विरोधात लढत असताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आमचा एवढाच आग्रह होता शासनाकडे की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही बिअर बारला 50% परमिशन देता, सिनेमागृहांना परमिशन देता 50%, हॉटेल सुरू करता, मॉल सुरू करता आणि मग ही देवीची उपासना आम्ही करतो, याला का परवानगी नाही। आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी यासाठी परवानगी मागितली, पण प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने असमर्थता दर्शवली। ह्या अशा काळामध्ये प्रशासनाशी संघर्ष करून विरोधात जाऊन दुर्गामाता दौड काढणं हे योग्य वाटलं नाही आणि गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांनी सर्व धारकऱ्यांसहित काल हा निर्णय घेतला। या वर्षाची दुर्गामाता दौड आम्ही सांगलीमधली थांबवतोय, शासनाच्या विनंतीला मान देऊन थांबवतोय आणि नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर अशी आपली शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटना आहे। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या त्या ठिकाणी स्थानिक परिस्थिती बघून त्या प्रशासनाचा विचार घेऊन दुर्गामाता दौड त्या ठिकाणी काढायची की नाही हा निर्णय आम्ही स्थानिक पातळीवरती सोडलेला आहे, पण तूर्त सांगली जिल्ह्यातली तरी आम्ही दुर्गामाता दौड थांबवतो।